मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, शरद पवार आणि आमिर खान असे सगळे आज बारामतीत एकत्र होते. निमित्त होतं कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाचं. पाहूया यावेळी काय गमती जमती घडल्या. बारामतीच्या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केलं. या कार्यक्रमात चर्चा रंगली ती कुणाची गाडी कुणी चालवली आणि कुणाच्या बाजूला कोण बसलं याचीच. केव्हीकेचे सर्वे सर्वा राजेंद्र पवार यांनी छोट्या गाडीतून पवार आणि मुख्यमंत्र्यांना परिसर दाखवला, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही एका गाडीचं स्वतः सारथ्य केलं. उद्धव ठाकरे तुमच्या गाडीत का नाहीत असं पत्रकारांनी अजित पवारांना विचारलंच. त्यावर अजित पवारांचं उत्तर होतं, सोनिया गांधी उद्धव ठाकरे साहेब एकत्र, तुम्ही ड्रायव्हिंग सीटवरती आहात, तुम्ही ड्रायव्हिंग सीटवर. दादा, तीन चाकांच्या गाडीपेक्षा चार चाकांची गाडी जास्त सोपी आहे असं विचारताच अजित दादा जे काही हसले, वा त्यांचं हसणंच सार काही सांगून गेलं. दादा, तीन चाकीपेक्षा चार चाकी सोपी चालवायला. दादा काल संजय राऊत काय काय म्हटले, तुम्ही चाक आहात, स्टेपनी आहात, महत्वाचा भाग आहात. कार्यक्रमात रंगली ती उद्धव ठाकरे आणि पवारांची टोलेबाजी. पवार साहेब, मगाशी मला सुप्रियाने विचारलं की का तुमचं घड्याळचं दुकान आहे का, म्हटलं नाही, घड्याळवाले माझे पार्टनर आहेत. पण सगळं कसं त्या ती वेळ जुळून यावी लागते, नाहीतर काय उपयोग नसतो. या कार्यक्रमाची सुरुवात माझ्या भाषणाची, या दोघांनी माझ्या हातात फुलाचं गुच्छ ठेवलं, याचा अर्थ मला निवृत्त करायचं ठरवलं दिसतंय. पण तसं काही घडलं नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं विशेष तरुण फिजींचं काही घडून दिलं नाही. फोटोच्या पोस्टसाठी का होईना मुख्यमंत्री गाडीत उपमुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसले आणि म्हणाले गाडीचा चाक त्यांच्याच हातात दिलाय. यांच्या हातात चाक दिलेलं आहे. मग उद्धव ठाकरे उठले आणि तिथं आमिर खान बसला. अजित पवारांनी आमिरला कृषी प्रदर्शन दाखवलं. गोविंद बागेतला हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा पहिलाच पाहुणचार होता. अरुण मेहत्रे, झी 24 तास, बारामती.